सांगलीची नवीन न्यायालय इमारतीचं बांधकाम वादाच्या बहुऱ्यात सापडलंय. हा वाद का निर्माण झालाय पाहूयात. सांगली मिरज रस्त्यावरील ही जिल्हा न्यायालयाची इमारत, प्रशस्त जागा आणि निधी सुद्धा यासाठी सरकारकडून मंजूर झाला. यातल्या पहिल्या विंगच्या इमारतीचं कामही पूर्ण झालंय. पण नुकत्याच झालेल्या पालिकेच्या महासभेत इमारतीचे 6 मीटर अतिक्रमण आणि नालाच गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. इमारतीच्या मिरजेकडील बाजूनं हसने आश्रमकडे जाणाऱ्या रस्त्यावर हे अतिक्रमण झाले. शिवाय नाल्यावर अतिक्रमण करून रस्ता काढण्यात आला. ही इमारत अतिक्रमित किंवा नाल्यावर बांधण्याचा उद्योग सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महापालिकेनं कसा केला असा प्रश्न आता उपस्थित होतोय. जो न्यायालयाचं 7.5 ते 7 मीटरचं बांधकाम हे रस्त्याच्या हद्दीत होत आहे आणि कोणत्याही पद्धतीची महापालिकेची परवानगी न घेता न्यायालय जर स्वतःच कायद्याची चौकट जर ओलांडायला लागलं तर सामान्य जनतेने न्याय कुणाला मागायचा असा मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे. जवळजवळ 40 ते 50 नागरिकांच्या घरावरती बुलडोजर फिरवायचा धंदा या न्यायालयीन प्रक्रियेमधून होत आहे. न्यायालयाच्या इमारतीच्या दुसऱ्या विंगेचं बांधकाम विनापरवाना सुरू असल्याचा आरोप होतोय. जवळपास काही खासगी बांधकामही तशाच पद्धतीनं झाली आहेत. त्यांनाही महापालिकेनं परवानगी दिली आहे. चुकीवर पांघरूण घालण्यासाठी विकास आराखड्यात असलेला रस्ताच अरुंद करण्याचा महासभेत ठराव करण्यात आलाय. त्याचा आधार घेऊन पुढेही अशा पद्धतीनं बेकायदा बांधकाम होण्याचा धोका आहे. न्यायालय इमारतीच्या बेकायदा कारभारावर नियमितीकरणाचं पांघरूण घातलं तर अन्य ठिकाणी झालेली बेकायदा बांधकामं आणि अतिक्रमणांवर कारवाईचा बडगा कसा उगारला जाणार असा सवाल आता उपस्थित होतोय. यावर आयुक्त मात्र गोलगोल उत्तरं देत आहेत. आज पाहणी केली असता ह्याच्यातून काही चांगला पर्याय निघू शकतो असं लक्षात आलेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही लोकांना न्याय देणे आणि ह्या इमारतींनाही योग्य प्रकारे निर्णय करता येऊ शकतो असं दिसत आहे. ते आम्ही काही दिवसांमध्ये आम्ही नक्की करू. न्यायालयानंच अशा बेकायदा कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उघारणं गरजेचं आहे. ज्या अधिकाऱ्यांनी हा उद्योग केला त्यांच्याबाबत आणि एकूणच बांधकामाबाबत न्यायालय काय भूमिका घेतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. सांगलीहून रवींद्र कांबळेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.